कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार। राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्तान अंकोलात भव्य पथसंचलन कार्यक्रम। नमस्ते सदा वत्सले मातृभूमे त्वया हिंदू भूमे सुखं वर्धितोऽहम्। कारवार उत्तर कन्नड जिल्ह्याच्या अंकोला तालुक्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्तान भव्य पथसंचलन कार्यक्रम पार पाडलो। या भव्य पथसंचलन कार्यक्रमात राज्य भाजपा उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाचे माजी आमदार रुपाली नाईक यांनी सहभाग घेतलो। देशभरातल्या राष्ट्रभक्तांक प्रेरणा देत सामाजिक सेवा, देशाच्या संस्कृतीचे संरक्षण आणि राष्ट्र निर्माणाचे कार्य करच्या या संघटनेचे शताब्दी वर्ष साजरे जाते असा। स्वयंसेवका भितर शिस्त, एकता आणि संघटनेची ताकद विकसित करचे हे या पथसंचलनाचे मुख्य उद्दिष्ट असा। शेकडो वर्षात त्याग, सेवा आणि लाखो स्वयंसेवकांनी आपले जीवन देशासाठी समर्पित केले। अंकोलात झालेल्या या पथसंचलन कार्यक्रमात दंडासहित पूर्ण गणवेश परिधान केलेले स्वयंसेवक शहराच्या प्रमुख रस्त्यावेल्यान शिस्तबद्ध पद्धतीन पथसंचलन करचे दिसून येत आले। या भव्य पथसंचलनात स्वयंसेवक, नागरिक, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी उत्साहान सहभाग घेतलो। नमस्ते सदा वत्सले मातृभूमे त्वया हिंदू भूमे सुखं वर्धितोऽहम्। साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा। आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना, कारवारातच मेळटा। साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेयर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, वॉल पुट्टी आणि घर पेंटिंगसाठी लागचे सगळे वस्तू मेळटात। जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरी वेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मेळटात। सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार। अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा।